भंडारा जिले के तुमसर तहसील कार्यालय में सिलेंडर के बढ़ते भाव को देखते हुए पूर्व विधायक चरण वाघमारे ने अपने कार्यकर्ता और पदाधिकारियों के साथ तहसील कार्यालय में जाकर ज्ञापन सौंपा, जहां चरण वाघमारे इन्होंने कहा कि 2014 में हमने प्रधानमंत्री आपको अपने क्षेत्र के देकर चुना था, तब सिलेंडर के भाव कम थे, लेकिन आज का भाव तो सोच के बाहर है, इसीलिए जनरैली निकाल कर हम शांतिपूर्वक सिलेंडर पर हो रहे बढ़ती कीमत पर रोष व्यक्त कर कम करने की मांग कर रहे हैं। सिलेंडर से दरबार कमी, गैस सिलेंडर से दरबार कमी, गैस सिलेंडर से दरबार कमी, विकास फाउंडेशन, गैस सिलेंडर से दरबार कमी। सिलेंडर जाना अकरा ते 70 रुपये तो मागणार आहे का? मग मोदीजींनी सांगितलं, आपण मोदीजीलाच भाषण देत आहोत, मोदीजीला विनंती करत आहोत का? मोदीजी, आमची ही विनंती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे। तुम्ही सिलेंडरला नमस्कार करून आम्हाला मतदान करायला सांगितलं, तुमचा वाक्य घेऊन आम्ही घरापर्यंत गेलो, लोकांना मत मागितले, आणि तुम्ही मोदीजीच्या नावानं सुनील मेंढेला मत द्या, गॅस सिलेंडर 400 रुपयाची 300 रुपयावर आणू, हे तुम्हीच आम्हाला सांगितलं। आमच्या हाकेला मान देऊन जनतेनी कमळाला मतदान केला, सुनील मेंढे निवडून आला, आम्हाला फायदा का झाला? 400 रुपयाचा गॅस सिलेंडर 1870 वर झाला। मग आता ही वेळ आमच्यावर येऊ नये, मोदीजी आणि सुनील भाऊ मेंढे, ही वेळ आमच्यावर येऊ नये की आम्ही पुढच्या निवडणुकीमध्ये पुन्हा गॅस सिलेंडरला नमस्कार करू, आणि तुम्ही जे महागाई वाढवली त्याचा बदला मतदानाच्या माध्यमातून घेऊ, ही वेळ आमच्यावर येऊ नये। याची जर काळजी तुम्हाला घ्यायची असेल तर जे 400 रुपयासाठी तुम्ही महागाईच्या विरोध म्हणून मोर्चा काढला होता मनमोहन सिंगाच्या विरोधात, तो भाव गॅसला तुम्ही आता जर दिले तर भविष्यामध्ये आमच्यावर तुमच्या विरोधात जाण्याची वेळ येणार नाही, यासाठी आम्ही तहसीलदाराच्या माध्यमातून निवेदन देत आहोत। BCN न्यूज के लिए तुमसर से सुरेंद्र चिंदालोरे की रिपोर्ट।